नमस्कार, मी निवेदिता. निवेज रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर पहिल्यांदाच हे माझे व्हिडिओ पाहत असाल किंवा चॅनलवरती पहिल्यांदाच असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या ह्या रेसिपीची सुरुवात करूया. अमृतसरी लस्सी घरच्या घरी कशी बनवायची ते पाहतोय. तर सुरुवातीला आपण पाहणार आहोत की लस्सीसाठी दही कसं सेट करायचं. तर इथे मी 1 लिटर फुल क्रीम मिल्क घेतलेला आहे, म्हणजे दूध घेतले, म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तर आता आपल्याला ह्या दुधापासून दही लावायचं आहे. शक्यतो लस्सी बनवताना फुल क्रीम दुधाचाच वापर करावा, म्हणजे छान क्रीमी मलईदार लस्सी तयार होते. तर हे कच्चं दूध आहे 1 लिटर जे मी घेतलेलं आहे. तर हे आता मी गॅसवर ठेवणार आहे आणि हे व्यवस्थित असं बॉईल करून घेणार आहे, कारण हे कच्चं दूध आहे. त्यामुळे आता मी हे जे पातेलं आहे ते गॅसवर ठेवणार आहे. तर इथे एक उकळी आलेली आहे दुधाला, पाहू शकता. मी गॅसवर ठेवलं होतं हे पातेलं. तर आता आपल्याला काय करायचंय, ही जी साय आहे ती काढून नाही टाकायची आहे, ती तशीच दुधामध्ये मिक्स करायची आहे. आणि हे दूध आपल्याला एक 4-5 मिनिटं छान उकळून घ्यायचं आहे. असं उकळून घेतल्यामुळे काय होतं की दुधामध्ये जर काही पाण्याचा अंश असेल तर तो निघून जातो. त्यामुळे एक 4 ते 5 मिनिटं हे दूध मी असं चमच्याने ढवळत आता उकळून घेणार आहे. तर एक 4-5 मिनिटं इथे वाट पाहूया आपण. तर 4-5 मिनिटांनंतर आता हे दूध आपल्याला गार व्हायला ठेवून द्यायचं आहे. तर आता गॅस बंद करते मी इथे, कारण 5 मिनिटं मी छान बॉईल करून घेतलेलं आहे हे दूध. आता हे दूध कोमट होऊ द्यायचे. साधारणतः 15 ते 20 मिनिटं लागतील. तर आता 15 ते 20 मिनिटांनंतर आपण ह्या दुधाचं दही लावणार आहोत. तर 20 मिनिटं झालेली आहे, दूध कोमट झालेलं आहे. आणि दूध कोमटच हवंय आपल्याला, अगदीच खूप थंडही नको आणि गरमही नको. तर आता ही जी साय आहे, पाहू शकता, मस्त अशी साय तयार झालेली आहे दुधावर. तर आता आपल्याला ह्याच दुधापासून दही लावायचं आहे. तर आता हे जे पातेलं आहे ते मी साईडला ठेवते आणि एक बाउल घेते. तर हे विरजण घेतलंय मी, 2 चमचे विरजण घेतलेलं आहे. तर इथे हे स्टीलचा बाउल घेतलेला आहे मी. दही लावताना शक्यतो स्टीलच्या भांड्याचा वापर करावा. तर आता मी इथे 1 लिटर दुधाचं दही बनवतीये, म्हणून 2 चमचे हे विरजण वापरत आहे. आणि विरजण वापरताना ते आंबट नसू नये, नाही तर तयार होणारं दही सुद्धा आंबट असं तयार होतं. मग दही आंबट लागलं किंवा आंबट त्याची चव तयार झाली की मग कुठेतरी लस्सीची चव पण थोडी बिघडल्यासारखी वाटते. तर आता हे 2 चमचे दही मी असं व्यवस्थित स्प्रेड करून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. तर आता ह्यामध्ये आपण उकळून थोडंसं थंड करून घेतलेलं दूध टाकायचं आहे. तर इथे मी हे 1 लिटर दूध आता ह्या दह्याच्या बाउलमध्ये टाकत आहे. तर आता इथे आपण साईचं दूध वापरलेलं आहे, त्यामुळे दही अगदी मस्त तयार होतं. पाहू शकता कशी साय दिसत आहे वरती. आणि ही नंतर मलई आपल्याला काढून घ्यायची आहे. तर आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दही आंबट होण्याची शक्यता असते आणि लस्सीसाठी जे दही असतं ते आपल्याला आंबट नकोय, ते छान गोडसर असंच हवंय. तर आता दही आंबट होऊ नये म्हणून मी ते ओला नारळाचा एक छोटा तुकडा टाकतेय दुधामध्ये, जेणेकरून हे जे दही आहे ते आंबट होणार नाही आणि छान गोडसर असं दही तयार होईल. तर आता हे बाउल मी 6 ते 8 तासासाठी किंवा रात्रभर जरी तुम्ही साईडला ठेवलं तरीही चालेल. तर मी आता कमीत कमी 8 तासासाठी हे दही होण्यासाठी हा बाउल आता साईडला ठेवणार आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे की दही किती छान दाटसर किंवा घट्ट बनलं ते. तर आता आपण थोडीशी वाट पाहूया. एक 8 तासानंतर मी तुम्हाला दाखवतेय की हे दही किती व्यवस्थित असं सेट झालंय. पाण्याचा अंश अजिबात नाहीये दह्यामध्ये, पाहू शकता. मस्त दाटसर असं दही तयार झालेलं आहे. तर आता ही जी मलई आहे ती आपण चमच्याने काढून घेऊया, कारण आपल्याला ही लस्सीसाठी वापरायची आहे. तर ह्या पद्धतीने स्क्रॅच करून काढून घेऊया ही मलई, कारण दुधावरची जी साय असते त्याची ही मलई तयार झालेली आहे. तर आता ही सगळी मलई मी काढून घेणार आहे. आणि आता इथे मलई तर काढून झालेली आहे. तर आता आपल्याला ओल्या नारळाचा तुकडा ह्यातनं बाहेर काढून घ्यायचा आहे. तर आता ही मलई मी साईडला ठेवते. आता ह्यामधला आपण ओल्या नारळाचा तुकडा हा जो साईडला काढून घेऊया. आणि हा तुकडा तुम्ही व्यवस्थित धुवून घेऊन कुठल्याही वाटणासाठी किंवा चटणीसाठी वापरू शकता. तर ही एक खूप मस्त अशी ट्रिक आहे. जर तुम्हाला दही आंबट नको असेल तर तुम्ही ओल्या नारळाचा एक तुकडा टाकून छान गोडसर दही आरामात घरच्या घरी बनवू शकता. तर आता हे जे दही आहे थोडंसं मिक्स करून घेतले, पाहू शकता किती मस्त घट्ट असं दही तयार झाले. तर आता इथे एक मिक्सिंग बाउल घेतलाय, तर त्यामध्ये आता हे दही मी टाकणार आहे. तर तुम्हाला
कितपत लस्सी बनवायची आहे म्हणजे किती क्वांटिटीमध्ये लस्सी बनवायची आहे त्याप्रमाणे दही तुम्ही ह्या बाउलमध्ये टाका। इथे मी 2 ग्लास लस्सी बनवती आहे, तर साधारणतः 2 कप मी इथे दही ह्या मिक्सिंग बाउलमध्ये टाकलेला आहे। तर पिठी साखर टाकूया चवीप्रमाणे। तर 1/4 कप पिठी साखर टाकते मी। तर पिठी साखरेचाच वापर करायचा आहे आपल्याला। तुम्ही जर अख्खी साखर टाकली तर मग ह्या दह्याला पाणी सुटतं आणि ते पटकन असं ब्लेंड होत नाही दह्यामध्ये साखर, त्यामुळे पिठी साखरेचाच इथे आपल्याला वापर करायचा आहे। तर आता इथे मी किंचितसं मीठ टाकलंय। ती क्लिप माझ्याकडनं मिस झाली आहे म्हणून मी तुम्हाला दाखवू शकले नाही। अगदी 1 चिमूटभर मीठ टाकलंय। कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकलं की त्याची चव जी आहे ती छान उभारून येते, त्यामुळे अगदी 1 पिंच असं मीठ टाकायचं। तर आता आपण हे जितक्या वेळ फेटून घेऊ तितकं छान क्रीमी मलईदार हे लस्सी तयार होणार आहे। तर बरेच जण ह्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून ब्लेंड करतात, पण मी पर्सनली असं सजेस्ट करेल की मिक्सरच्या भांड्यात टाकून तुम्ही ही लस्सी बनवली तर ती कुठेतरी मलईदार होणार नाही, थोडंसं पाणी सुटतं त्याला। त्यामुळे विस्करच्या मदतीने किंवा रवीच्या मदतीने असं घोटून घ्यायचं। तर 1-5 मिनिटं व्यवस्थित मी घोटून घेतल्यानंतर वेलची पूड टाकते, साधारणतः अर्धा चमचा। पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर लस्सीमध्ये वेलचीचा फ्लेवर आवडत नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल। पाहू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी किती मस्त क्रीमी अशी ही आपली लस्सी बनून तयार झाली आहे। तर माझ्याकडे हे कुल्हड ग्लास आहेत, तर त्यामध्ये आता ही लस्सी मी सर्व करणार आहे। तर इथे आपली अमृतसरी लस्सी बनवून तयार आहे। तुम्ही ह्या बेसपासून वेगवेगळ्या फ्लेवरच्या लस्सी बनवू शकता। जर तुम्हाला वेगवेगळ्या फ्लेवरच्या लस्सींची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, मी तो व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करीन। तर आता इथे आपण दोन्हीही ग्लास फिल करून घेतलेत। तर सगळ्यात शेवटी आपल्याला ह्यावर थोडीशी मलाई टाकायची आहे, जी आपण आधीच साईडला काढून ठेवली होती। तर ही दह्यावरची जी मलाई असते ती खूप मस्त लागते, म्हणजे लस्सीची जी टेस्ट आहे ती खूपच भारी लागते। ह्या मलईमुळे अप्रतिम अशी चव लागते लस्सीची। तर आता ही मलाई मी टाकलेली आहे लस्सीवरती। तर आता सगळ्यात शेवटी आपल्याला ह्यावर थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकायचे आहेत। तर चॉप केलेले काजू बदाम आहेत, हे ड्रायफ्रुट्स टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, किंवा तुम्ही लस्सीच्या बेसमध्येच ड्रायफ्रुट्स टाकू शकता। पण मला पर्सनली प्लेन लस्सी आवडते, त्यामुळे मी फक्त गार्निशिंगसाठी ह्याचा वापर करते। थोडेसे चॉप केलेले पिस्ता टाकूया, म्हणजे कलर कॉम्बिनेशन थोडंसं छान दिसेल। तर इथे मी पिस्ता पण टाकलेत। तर इथं आपली अमृतसरी लस्सी बनवून तयार झाली आहे। सगळ्या टिप्स व्यवस्थित फॉलो करा आणि लस्सीसाठी स्पेशली घरी सेट केलेलंच दही वापरा, म्हणजे लस्सीची चव ही अगदी ऑथेंटिक पंजाबी लस्सीसारखी येईल। तर एकदा ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करून पहा, तुम्हाला व तुमच्या घरच्यांना नक्कीच आवडेल। आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असताल तर जरूर सबस्क्राईब करा। तर परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय बाय।